ही सुनावणी नेमकी कशी व्हायला पाहिजे, ही सुनावणी लोकांसाठी खुली व्हायला पाहिजे का, एकनाथ शिंदे यांनी जे केलं योग्य होतं का, उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला तो योग्य होता का, उद्धव ठाकरेंचं कुठे चुकलं, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांचं तिथे त्यावेळेला काय चुकलं, हे सगळं जे आहे ते या सुनावणीमध्ये स्पष्ट होणार आहे. आणि खरी शिवसेना कुणाची हे सुद्धा स्पष्ट होणार आहे. सुप्रीम कोर्टाने काही ताशेरे ओढून विधानसभा अध्यक्षांकडे निर्णय दिलेला आहे. राहुल नार्वेकर याची सुनावणी करतायत. 14 तारीख जी आहे ती महत्त्वाची आहे. सुनावणी त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं सुरू होईल. आता या सगळ्या विषयांवर मी रमाबाई कॉलनीमध्ये आहे. रमाबाई कॉलनी हा बौद्धिक जे विचारवंत आहेत त्यांचा गड मानला जातो. इथे स्लम म्हणजे झोपडपट्टीसुद्धा आहे. इथे शिकलेले अनेक लोक जे आहेत, इथला महापौरही झाला होता. आणि चर्चा जी केली जाते त्या चर्चेमध्ये सहभाग घेणारी ही वस्ती आहे. या वस्तीमध्ये मी इथे उभा आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा हा स्टॅच्यू आपण पाहतो आहे. आणि हा चौक जो आहे, या चौकामध्ये अनेक विषयावर चर्चा होते. म्हणजे देशातील राजकारण असेल किंवा अमेरिकेतील राजकारण असेल किंवा नेल्सन मंडेला असेल, या सगळ्यांची चळवळ असेल, मार्टिन लुथर किंग यांची चळवळ असेल किंवा RSS असेल, भाजप असेल, या सगळ्यांची चर्चा होते. आणि हे सगळे कार्यकर्ते या सगळ्या ठिकाणी येतात, संध्याकाळी चर्चा करतात. वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे की नेमकं काय याविषयी त्यांना नेमकं काय वाटतं. चला मी नाव काय तुमचं? आनंद शिंदेकर. आनंद शिंदेजी, कुठला पक्ष? मी पहिला पक्ष विचारेल, नंतर पीपल्स रिपब्लिकन पार्टी. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर. कवाडेकर. तुम्ही कुठल्याच पक्षाचा नाही? कुठल्याच पक्षाचा नाही. चला मी तुमच्याकडे येतो. तुमचं नाव काय? अविनाश कदम, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मी यांना ओळखतो पण मला तुमच्यासाठी ओळख करून द्यायची आहे. आता या सगळ्यांशी मी बोलणार आहे. तुमचं नाव काय? अल्ला नूर सय्यद. कुठल्या पक्षाचे? काँग्रेस पार्टी. तुम्ही? उमेश आनंद, काँग्रेस पार्टी. तुम्ही? राजश्री जंगम, काँग्रेस पार्टी. तुम्ही? पीपल्स पार्टी ऑफ महाराष्ट्र. तुम्ही? मी दीपक भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. हे अनेक पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचेही कार्यकर्ते येतील. मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ही जी सुनावणी आहे, या सुनावणीविषयी तुमचं मत काय? कशी सुनावणी सुरू आहे? ही अतिशय म्हणजे खूप स्लो मोशनमध्ये, म्हणजे जे जनतेचा विश्वास उडेल त्या कायदेशीर ज्या काय प्रणाली आहेत अशा पद्धतीने सुरू आहे. ही लवकरात लवकर सुनावणी होऊन याच्यावर निर्णय झाला पाहिजे. लवकरात लवकर आता हे म्हणतात ते बरोबर आहे का? स्लो, खूप मंद गतीने सुरू आहे. सगळ्यात पहिली तर एक गोष्ट मी आपले आभार व्यक्त करेन की आपण हा कार्यक्रम आयोजित केला. भारताचं संविधान हे सर्वसामान्य जनतेसाठी आहे, बरोबर. लोकांनी ज्या वेळेला जनतेने मतदान केल्यानंतर आज जनताच विचारत आहे की आम्ही ज्यांना मतदान केलं होतं नक्की कोण कोणासोबत जात आहे आणि कोण कोणासोबत सत्तेत बसलं आहे. लोकं कन्फ्यूज आहेत. आणि सुप्रीम कोर्टाने ज्या वेळेला विधानसभा अध्यक्षांना ज्या वेळेला आदेश दिलेले आहेत की तुम्ही निकाल द्या, तर राहुल नार्वेकर साहेब बाहेरगावी जातात, इकडेही विलंब करतात. आज लोकं विचारत आहेत. मग माझं एक असं म्हणणं आहे की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने निर्णय देऊन टाका. एकनाथ शिंदे चांगलं काम करतायत, त्याच्याबद्दल म्हणजे शंका व्यक्त नाही करत. ऑनलाईन झाली पाहिजे. चला, 16 अपात्र आमदारांची सुनावणी ऑनलाईन झाली पाहिजे का, जनतेसाठी खुली झाली पाहिजे का, हा महत्त्वाचा विषय मुंबई कोणाची या कार्यक्रमात करतोय. झाली पाहिजे ऑनलाईन. येस, ओके ओके, बरोबर आहे. बरोबर आहे. का झाली पाहिजे? कार्यकर्ते लोकांना समजलं पाहिजे ना, हे म्हणजे निर्णय देतात हे योग्य की अयोग्य आहे. आणि दुसरी गोष्ट, जो न्याय आहे आज एवढे म्हणजे आमचे हे शिंदेकर साहेब बोलले की जो न्याय लेट मिळतो तो न्याय नसून अन्याय आहे. कारण का आपण भारताची लोकशाही आहे, म्हणजे त्या तत्वावर आपण आधारित लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे होता. कुठल्याच पक्षाचे नाही आहे. आता मला सांगा, एकनाथ शिंदेनी जे केलं योग्य केलं 16 आमदारांनी? नाही, चूक केलेली आहे. चूक केलेली आहे. भाजपचं कोण आहे? चला, भाजपचे अजून नाही आहे. मी त्याच्याकडे येणार आहे. एकनाथ शिंदे गटाचे जे आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहे. हीच एकनाथ शिंदेनी शिवसेना सोडून चूक केली? नाही, चूक नाही केली. त्यांचा अंतर्गत काही विषय आहे, त्याला जनतेची काही देणे घेणे नसतं. त्यांनी काही चूक वगैरे केली नाही. ते आले, दुसऱ्या पक्षात गेले आणि मुख्यमंत्री झाले. सुप्रीम कोर्टाने म्हटलं की जो प्रथम नेमला होता तो चुकीचा होता. नाही, ते बोलले सुप्रीम कोर्टात. पण सुप्रीम कोर्टाने शेवटी ते विषय विधानसभा अध्यक्षाकडे टोलवलं ना. मग त्याचा सुप्रीम कोर्टाने फैसला दिला असता ते कशाला खाली आले. शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी देशात लोकशाही दिली आणि संविधानावर आदेश चालतो आणि न्यायपरिषदेवर सर्वांचा विश्वास आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये आदरणीय जज साहेबांनी खाली दिले, विधानसभा अध्यक्षांनी दिले आणि विधानसभा हे तर म्हणतात उशिरा मंद गतीने सुरू आहेत. आनंदजी म्हटले मंद गतीने ती न्याय प्रक्रिया असते ना. आता ते बोलतात आम्ही
54 आमदार एकेकांची आम्ही बाईट घेणार, एकेकांना आम्ही विचारणार, ते शेवटी होणार होणार ते असं होणार, आणि काय अपात्र होणार, शिंदेसाहेब मुख्यमंत्री राहणार, शिंदेसाहेब मुख्यमंत्री राहणार. आता मला मला हे सांगा की हे सरकार कसं सुरू आहे? सरकार चालू ठीक चालू आहे, कारण आम्ही साधारण जनता आहे, जनतेला काय करायचं सरकार, जनतेला काय वॉटर गटर मीटरच पाहिजे ते सध्या. उद्धव ठाकरेंचं सरकार आणि एकनाथ शिंदेचं सरकार काय फरक? उद्धव ठाकरेंचं सरकार चांगलं होतं आणि एकनाथ शिंदेचं सरकार त्यापेक्षा बरं आहे. तुमचं तुमचं नाव काय? अल्लाह नूर सय्यद. हां, ये बताओ की ये बोल रहे की एक प्रोसेस होता है, हाँ जल्दबाजी करना ठीक नहीं. हाँ जल्दबाजी तो करना ठीक नहीं है. तो ये ऑनलाइन होना चाहिए? हाँ ऑनलाइन होना चाहिए ना. आपको लगता होगा ये? देखो अभी क्या होता है. तुम्हाला वाटतं ही ऑनलाईन बघा, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, रिस्पॉन्स पाहिजे फास्ट. बिकॉज जेव्हा आम्ही निवडणूक असतात, आम्ही कुणाला पण निवडून अपॉइंट करतो तर आम्ही पार्टी बघून अपॉइंट करतो, नंतर हे लोक चेंज करतात. त्यामुळे त्यांनी जसं आमच्या मित्रांनी सांगितलं की सर्व लोक कन्फ्यूज आहे, तर आम्हाला आमच्या संविधानवरती भरोसा आहे आणि हे जे प्रोसेस चालू आहे जे संविधानच्या अंतर्गत जर ऑनलाईनचा प्रोसेस पण आहे तर ते केला पाहिजे, कारण हे जाणमोजून आहे का पर्पसली काय आम्हाला माहिती नाही, पण हे जाणमोजून ते डिले करत आहे, कारण त्यांना पण माहिती आहे की आज जर इलेक्शन लवकर झाले तर काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होऊ शकते, कुणाचा मजबूती आहे आणि काय आहे. कारण हे त्रिशंकू मला वाटते की जे सरकार आहे, कारण याला आपण नाही म्हणू शकतो, पण जसं त्यांनी म्हटले की ते आपल्या सहकुशीने त्यांनी पार्टी सोडली, दुसरी पार्टी जॉईन केली आणि त्यांचे सरकार सुरू आहे, पण लोकांनी कोणती पार्टीला निवडून गेले होते, कसं झालं, त्यांनी ते सोडून टाकले आहे, तर यावरती पुढे काय करायचं? तुम्ही काँग्रेसच्या आहात? मी काँग्रेसचा मानवाधिकारचा उपाध्यक्ष आहे मुंबईचा. काँग्रेस जेव्हा निवडणुकीत होती ती उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढली होती, मग ती कशी उद्धव ठाकरेंसोबत कशी गेली? बघा, चाहे काँग्रेसचे उमेदवार निवडून आले, उद्धव ठाकरे साहेबांचे निवडून आले आणि पुढे भाजपा आणि शिवसेनाचा काय गठबंधन होता, पण त्यांना नाही जमला. यामध्ये त्यांनी पार्टी सोडली नाही, त्यांची पार्टी त्या पार्टीमध्येच होते. हे आज असं झालं आहे की एका पार्टीचे दोन भाग होत आहे, तर त्यामध्ये लोक कन्फ्यूज आहे. आता आमची शिवसेना कोणती ज्याचा चालू आहे की यांची निशाणी वेगळी झाली, हे झाली आहेत, हे तुम्ही विचारतात आला मला कन्फ्यूज करून. पण जे आहे काँग्रेस पार्टीचे जे उमेदवार होते ते काँग्रेसमध्येच होते, आणि जेव्हा गठबंधन झाला, जेव्हा महाआघाडी आली, तेव्हा आमचे लोक या त्यांच्या लोकांनी काय सोडलं नाही आहे. बस त्यांचा जे मुद्दा पहिले होता की शिवसेना आणि भाजपा संगती येणार, नाही आले, दुसरे आले, ते त्यांचं व्यक्तित्व आहे काय आहे ते तुम्ही केलं ते बरोबर, त्यांनी केलं. बघा, त्यांनी पार्टी चेंज करून ते विभाजन करून केलेले आहे. हे म्हणतात ते बरोबर आहे? हे यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण विभाजन पार्टीचं केलेलं आहे, पक्षाचं नाही केलेलं आहे. आणि यांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केलेला आहे, तसं काँग्रेसने स्वतंत्र पक्ष स्थापन केलेला नाही आहे. काँग्रेस मूळ पक्ष आहे आणि मूळच राहील. त्यांनी जरी उद्धव ठाकरेंबरोबर गेले तरी त्यांनी युती केली आहे. स्वतःचा पक्ष फोडून कोणताही आज काँग्रेसचा कार्यकर्ता स्वतंत्र नवीन पक्ष काढून कुठेही उभा राहिलेला नाही आहे. त्याला स्वार्थ आणि फक्त स्वार्थ मानतात. आणि ही जी निर्णय प्रणाली आहे एवढी जर हळू चालत असेल तर बाकीच्या केसेससाठी प्रत्येक माणूस थांबलेलाच आहे. आज तुम्ही हळू चालू आहे, खूपच हळू. त्यांचं यांचं तर म्हणणं आहे प्रोसेस आहे, प्रोसेसला वेळ, प्रोसेसला एवढा वेळ लागत असेल तर मग बाकीच्या केसेस कोणी, म्हणजे कायदा प्रणाली आहे की नाही? आज भारत आपला संविधान प्रधान देश आहे, मग तिथे जर कायदा जर एवढा हळू चालत असेल तर चांगली गोष्ट आहे ना. मग प्रत्येक गोष्टीमध्ये गुन्हेगार पण ते कायदा प्रणालीवरतीच अवलंबून आहेत. अशाच चालू दे स्लो मोशनमध्ये केसेस. बरं, मला हे सांगा की आमदार अपात्र होते? अपात्र पात्र हे त्यांच्या कर्मावरती ठरतील. मला काय वाटतं, तुम्ही जेव्हा बातम्या बघता, बातम्या आम्ही बघतो, आम्हाला समजतं, पण प्रत्येकाचे काहीतरी पॉईंट्स आहेत, त्या पॉईंट व्ह्यूनी जे आहेत जज असतील, निर्णय घेणारे ते आमच्यापेक्षा जास्त संविधानाला आधारे धरून ते निर्णय देतील आणि तो निर्णय सर्व जनता मान्य करेल. पण प्रत्येक टायमाला उठायचं आणि ढगफुटीपेक्षासुद्धा आज पक्षफुटी जास्त झाली ही चुकीची आहे. बरोबर आहे, ढगफुटी कमी होते, पक्षफुटी जास्त आहे, बरोबर आहे का? पक्ष फुटत चालले नाही. आज हा निर्णय देऊन, कोर्टाने निर्णय देऊन 4 महिने झाले, पण जे विधान सभा अध्यक्ष आहे नार्वेकर यांनी जजचं काही ऐकलेलं नाही, त्यामुळे संविधानाचा अपमान झालेला आहे. त्यांनी नियमाच्या बाह्य नियमाच्या विरोधात गेलेले आहेत. हे संविधानाचा अपमान करत असताना पुन्हा त्यांना सुप्रीम कोर्टाने फटकारलं, त्याच्यानंतर जी सुनावणी झाली, आता त्यांनी 13 ऑक्टोबर तारीख दिलेली आहे. या तारखेमुळे यांनीची चालढकल चाललेली आहे आणि स्लो मोशन चालू आहे. आणि हे स्लो मोशन चालल्यामुळे सामान्य नागरिकांना त्याची काही गरज नाही. आज कांद्याचे लिलाव बंद पडलेले आहेत, शेतकरी त्रस्त झालेले आहेत, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, महागाई वाढलेली आहे. आणि याच्यामुळे या गोष्टीमुळे सामान्य जनतेला काही घेणं देणं नसताना हे लवकरात लवकर झालं पाहिजे ही प्रत्येक जनतेची इच्छा आहे.
लवकर निकाल लागावा आणि असंविधानिक आज तुम्ही 33% आरक्षण महिलांना दिलेलं आहे, ज्या महिला संसद भवनामध्ये पंतप्रधानांचं पहिलं भाषण होतं तिथे आदिवासी स्त्रीला एक स्त्री राष्ट्रपती असणं तिला बोलवलं जात नाही आणि आदिवासी भाषणाला देखील त्या स्त्रीला बोलवलं जात नाही. तुम्ही स्त्रियांचा आदर करता म्हणजे त्या स्त्रीचा तुम्ही अनादर केलेला आहे, याचा मी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र मुंबई प्रदेश अध्यक्ष या नात्याने मंगेश पगारे जाहीर निषेध करतो या सरकारचा. कारण लवकरात लवकर आमदार अपात्र झाले पाहिजे. कारण अपात्र होण्याचं कारण असं आहे की जे असंवैधानिक राज्य चालले या असंवैधानिक राज्याला या अपात्र आमदारांनी पाठिंबा दिला आहे. पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं म्हणणं आहे की आम्ही जे केलं असं कायद्याला धरून केलं, शिवसेनेमध्ये आम्ही आमचं बहुमत आहे म्हणजे मतांची संख्या जी त्यांना मिळाली ती सुद्धा जास्त. ते विधानसभा अध्यक्ष निर्णय घेतील आणि त्यांचा निर्णय सुप्रीम कोर्ट ठरवेल ना. आता सुप्रीम कोर्टनं 13 तारीख दिलेली आहे, 13 तारखेची लोक चाल ढकल बरा करतात आणि अजून तारीख दिलं तर म्हणजे वेळ काढू म्हणा चाललेला आहे. तर हा वेळ काढू म्हणा न चालताना यांनी लवकरात लवकर शिंदेकर बोलले तसे ऑनलाईन पद्धतीने जर निकाल दिला फार बरं होईल. कारण सरकार पडलं तर दुसरा मुख्यमंत्री मी पुन्हा येईल म्हटलं तर मग फडणवीसमध्ये येईल, फडणवीस झालं तर शिंदे साहेबांच्या मुलांना केंद्रीय मंत्रीपद मिळेल. अशी या लोकांची जी काय चाल ढकल आहे आणि असं करून करून यांना जानेवारी महिना आला की 24 निवडणूक यायला यांना तयार असेल तर या ठिकाणी सरकार लवकरात पडेल अशी आम्ही अपेक्षा करतो. निवडणुका हा निकाल येईपर्यंत निवडणुका लागतील नाही लागतील हा एक मुद्दा आहे. लोकसभेच्या निवडणुका लवकर लागण्याची शक्यता वर्तवली जाते, ती खरी खोटी काय माहीत नाही. जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा कळेल. पण निवडणुकांसाठी हे सगळे राजकीय पक्ष तयार आहेत का आणि निकाल जो आहे तो वेळ काढूपणा आहे का या मुद्द्यावर मी चर्चा करतो. पण महायुतीचं सरकार आणि महाविकास आघाडीचं सरकार नेमकं कसं काम करतं या मुद्द्याला मी हात घालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाजपने मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी मोठी ताकद लागली, इतर पक्षांची काय तयारी आहे या मुद्द्यावर येतो. काय नाव तुमचं? दम्मदी प्रल्हाद बनसोडे. कुठल्या पक्षाचं काम करतो? आरपीआयचा मी जिल्हाध्यक्ष विद्यार्थी संघ. कुठली आरपीआय? मला तर काय आठवले साहेबांची. आठवले साहेब भाजपच्या बाजूने? हा, भाजपच्या बाजूने जरी असले तरी आमचा अलायन्स आहे त्यांच्याबरोबर. आम्ही आमचा स्वतंत्र पक्ष आणि स्वतंत्र विचार आहेत. सत्तेत येण्यासाठी कुठल्या तरी पक्षाबरोबर आघाडी करायला लागते आणि भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी केल्यामुळे आम्हाला सत्तेमध्ये स्थान दिलेलं आलं आहे, त्यामुळे लोकांचे कामं होतात, त्यामुळे आठवले साहेब सत्तेमध्ये. आता जे विरोधक आहेत म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी, तिकडे उद्धव ठाकरे राष्ट्रवादी आणि काँग्रेस, हे म्हणतात की सत्तेचा गैरवापर करते भाजप, हुकुमशाही आणते, तरी सुद्धा तुम्ही भाजपसोबत? सत्तेचा गैरवापर बोलता येणार नाही. सत्ता ही सगळ्यांनाच हवी असते म्हणून सगळेजण तडजोड करायला लागलेत. मागील 2 वर्षामध्ये साहेब आपण बघितलं असेल, कोणीही कुठल्याही थराला जाऊन सत्तेसाठी सारीपाट सगळा चाललेला आहे आणि ह्याच्यातनं फक्त एकच साध्य होतं, काही होऊ द्या पण लोकांचे कामं सध्या जोरात सुरू आहेत. कामं जोरात सुरू आहे? जोरात सुरू आहे, नक्की नक्की नक्की. उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदेचं काम जोरात सुरू आहे? जोरात सुरू आहे, नक्की. चला, उद्धव ठाकरेंचं कामापेक्षा एकनाथ शिंदेचं काम जोरात सुरू आहे. एकनाथ शिंदेंचं काम जरी चांगलं असलं तरी पण घटनाबाह्य पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा जो निकाल लागलेला आहे, राहुल नार्वेकरांनी थांबवलेला निकाल, जनता टोटली पूर्णपणे कन्फ्यूज झालेली आहे. नक्की महाराष्ट्र आपला कुठे चालला आहे, महाराष्ट्राचं भविष्य काय, तरुण बेरोजगार झालेत, हॉस्पिटलची अवस्था तुम्ही बघा. म्हणून मला असं वाटतं की आता लोकांचा विश्वास इथल्या राजकारण्यांवरून उडाला आहे आणि 2024 ज्या निवडणुका होतील त्याच्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे सांगतो की लोक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या मागे भक्कमपणे उभे राहतील व महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून राजसाहेब ठाकरे यांना कौल मिळेल. आता मला सांगा, महाविकास आघाडी आणि महायुती या कामाचं कंपॅरिझन आपण करू, तुमची मताची आहेत, काय वाटतं कोणाचं सरकार चांगलं होतं? खरं म्हणजे सरकार कोणाचं चांगलं असं खरं मूल्य बापटच आपण करू शकत नाहीत. आता ह्या लोक काहीतरी करावं लागेल ना. का बरोबर, काहीतरी करावं लागेल. आता या सरकारने, शिंदे सरकारने असा आरोप केला आहे की जे आता जे संस्था आहेत, 9 संस्थांना नोकरदार भरतीचे सगळे कामं दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये उच्च शिक्षित जे इंजिनियर अधिकारी असा कर्मचारी वर्ग म्हणजे जो अधिकारी वर्ग देखील ते कंत्राटी पद्धतीने भरणार आहेत. आणि आता शिंदे सरकार सांगतात की हे महाविकास आघाडी सरकारच्याच काळात निर्णय झालेला आहे, म्हणजे महाविकास आघाडी सरकारने हा निर्णय घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्या ज्या आहेत सगळ्या या गोष्टी, ज्या शिक्षणाचं जे आहे आज खाजगीकरण चाललेलं आहे, शिक्षणाच्या ज्या काय शिक्षणाच्या ज्या शाळा आहेत त्याचं CRS फंडामधून कंपनीकडून ते त्याचा डेव्हलप करायचं, विकास करायचं म्हणतात. तर खरं म्हणजे आता या सगळ्यांनी अंतर्मुख व्हायला पाहिजे. आपण किती चांगलं काम करतो आहे, जनतेचं किती हिताचं आहे आणि जनता आपल्यावर किती खुश आहे. एका काळात एका म्हणजे अनेक आता जे दिल्लीमध्ये आपचं सरकार अतिशय
शालेय शिक्षणाबाबत एक क्रांतिकारी निर्णय घेतलेत, तिथे लोक आरोग्य बाबतीत पण निकाल चांगले निर्णय घेतलेत, केंद्रामध्ये चांगले निर्णय आहेत आणि राज्यामध्ये दिल्लीमध्ये आप सरकारच्या दिल्ली सरकार केजरीवाल त्यांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत, आरोग्याच्या बाबतीत घेतलेत, शिक्षणाच्या बाबतीत घेतलेले आहेत. आणि असं असताना आपण महाराष्ट्रामध्ये ज्या शैक्षणिक आपल्या संस्था आहेत त्या शाळा सगळ्या आपण कंपन्यांना देतो, CRS फंडामधून त्यांना देतो, तर शाळेमध्ये राज्यात काय ऑलबेल सुरू नाही आहे. चला मग कंत्राटी पद्धतीने कामगार भरती केली पाहिजे सरकारी, नाही हे मुळात चुकीचं आहे. काय काय तोटा होईल, ते तर म्हणतात 3 माणसं मिळतात एका पगारामध्ये, मग मंत्री पण मिळतात ना या पगारामध्ये, त्यांना ठेवा ना. आजच्या परेडला जर कंत्राटी पद्धतीने जर कामगार मिळतात ना, कंत्राटी पद्धतीने मंत्री आमदार खासदार यांची देखील नियुक्ती करणं गरजेचं आहे. आजच्या काळात महत्त्वाचा तो विषय, बरं झालं तुम्ही मला हा प्रश्न विचारला, आणि हा प्रश्न अगोदरच विचारला पाहिजे इतरांना देखील, पण बरं झालं मला तुम्ही विचारला. म्हणतात ते बरोबर आहे का, आमदार खासदार पण केले पाहिजे, संविधानाने जी प्रोसेस केली त्यानुसार निवडून. आता याचं कारण काय, आता खाजगीकरण उदारीकरण जागतिककरण, कारण का अगोदरच्या सरकारने जे केलेले आहेत तर त्याची रीख हे जे येणारं सरकार आहे ते पण त्याच पद्धतीत चालले आणि ते सगळं चुकीचं आहे. देशाच्या नागरिकांचं किंवा इथल्या जी तरुण मुलं आहेत, जसं शिक्षणाचं आहे तसं नोकऱ्यांचं आहे, म्हणजे याच्यामुळे तुम्ही देश चंद्रावर गेला तरी माणसं तिथं जमिनीवर आहेत, तर जमिनीवरच्या माणसाला पोटभर अन्न आणि निवारा आणि योग्य तो न्याय मिळाला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. मला बोललो तर कुठल्या पक्षाचे नाही, मी पक्षाचा नाही, बिलकुल बिलकुल नाही. छत्री तर एकनाथ शिंदे एकांत शिंदे एकनाथ शिंदेची आहे, बरोबर आहे ती. एखादी म्हणजे आता पाऊस पडला म्हणजे एकाची घेतलेली आहे मी, आता पाऊस पडल्या पडतो म्हणजे मी भिजत उभा राहणार काय. भाजपने घेतलं जसं एकनाथ शिंदेला लोकसभा, तसं तसं नाही तसं नाही. तर आता कंत्राटी पद्धतीने जर भरती केली तर लोक शासनाचे पैसे वाचतील असा एक मुद्दा पुढे येतो, काय झालं पाहिजे. ॲक्च्युली कंत्राटी पद्धतीने भरती झाली नाही पाहिजे, सरळ महाराष्ट्र शासनाने भरती सुरू केली पाहिजे, कारण सर्वांचं आता शासनामध्ये तरुण बेरोजगार वाढलेले आहेत, शिक्षित लोक आहे पण त्यांना नाही, आणि बहुजन समाजाचे लोक शिक्षित झालेले त्यांना नोकऱ्या नाही. सरकार चांगलं काम करते, एकनाथ शिंदे सुशोभीकरण करते, स्वच्छता करते, सगळं काम करतायत, परंतु घटनाबाह्य काम त्यांनी करू नये. जसं मोदी साहेबांनी काम चांगलं केलं, कुठलं ईडी लावली, चोर लोकांना आत टाकले, पण संविधान विरोधी काम करू नये. जर संविधान विरोधी काम केलं तर आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ, त्यांनी काम चांगले करताय, ते चोर आहे आत टाकतायत. काँग्रेसवाले तर बोलतात ईडी फक्त नेत्याला इनकमिंगसाठी आहे, मग त्यांचं सरकार होतं त्यांनी ईडी करायला पाहिजे होती ना. त्यांचे मंत्र्यांकडे किती पैसे आहे, सरकारी अधिकाऱ्यांकडे करोडो अरबो रुपये पडलेत, इथं गरिबाला पैसा नाही खायला अन्न, लोक मरायला लागले. ईडीची कारवाई बरोबर आहे, बघा आता तुम्ही काँग्रेसवाले तर म्हणता ईडीची कारवाई फक्त दहशत निर्माण करण्यासाठी प्रेशर करण्यासाठी. बघा जर सरकार, मी हिंदीमध्ये सांगतो थोडा, अगर ईडी है, अगर गुना है तो ईडी अलाउ किया जाता है और वो सही काम करते हैं. यहाँ पे आप देखते हो किसी का नाम लिया जाता है, मैं इनका 5,000-6,000 करोड़ का ये सब कर दूंगा. ईडी आता है, ईडी होने के बाद उनके ऊपर कोई कार्रवाई होता नहीं है, और जिन पे कार्रवाई होता है कुछ उनके अगेंस्ट बोलते तो ही कार्रवाई होता है. ये डर है, दहशत है, अगर लेकिन वो अपना काम कर रहे हैं, अगर वाकई गुनाह किया ईडी लाए तो वो संविधान के थ्रू जा रहे, रूल्स के थ्रू जा रहे, उसके विरुद्ध हम कुछ नहीं बोल सकते. अगर किसी ने गुनाह किया उस पर कार्रवाई हो रहा है, इट इज़ गुड, वी कांट से एनीथिंग. लेकिन एक है कि मैं इकोनॉमिक्स का साथ में टीचर हूँ, मैं एक ही चीज़ बोलता हूँ, एक होता है इकोनॉमिक डेवलपमेंट, एक होता है इकोनॉमिक ग्रोथ. हमारे देश में या हमारे महाराष्ट्र सरकार हो, कोई भी हो, हमारे यहाँ पे इकोनॉमिक ग्रोथ हो रहा है, प्रगति हो रहा है, पैसा आ रहा है, कहीं से भी हो, जैसा आपने कहा कॉन्ट्रैक्टर कॉन्ट्रैक्ट बेसिस पे लेगा पैसा बचेगा, पैसा बच रहा है, पैसा बचने के बाद वो डेवलपमेंट में काम आना चाहिए. डेवलपमेंट नहीं हो रहा है, बेरोजगारी है, कितने घरों में आज आप देखो अन्न नहीं है. 40 करोड़ जो मैं कहता हूँ ऑल ओवर इंडिया के हिसाब से 40 करोड़ BPL के लोग थे, आज 80 या 86 करोड़ है. खाना देने से गरीबी हटती नहीं है, गरीबी हटती है रोजगार देने से. आप खाना दे रहे हो, आप उनको और भिखारी बना रहे हो, उनको आप मोहताज बना रहे हो. 80 करोड़ 86 करोड़ को आप छाती ठोक के बोलते हो हम 86 करोड़ लोग को खाना देते हैं. खाना देने से गरीबी नहीं हटती है, खाना रोजगार दो गरीबी हटेगा, उनको शिक्षित करो गरीबी हटेगा. अब आप कॉन्ट्रैक्ट बेसिस पे जाते हैं, एजुकेशन लेवल ख़राब हो गया है. बच्चे आज, मैं टीचर हूँ, मेरा ट्यूशन से यहाँ पे, यही मुद्दे के ऊपर इनके पास जाते हैं. ये मतलब जीवन देण्यापेक्षा रोजगार दिला पाहिजे, बरोबर आहे. आणि केंद्राचं सरकार पैसे म्हणजे जीवन देते पण रोजगार देते नाही, जेवणापेक्षा रोजगार सर्वांना मिळायलाच पाहिजे. या देशामध्ये सर्वांना रोजगारी मिळायला पाहिजे, आणि चोर एकही चोर सुटला नाही पाहिजे, तो मंत्री असो कोणी असो.
चोरांना ईडी लागलीच पाहिजे. हा हे सध्या श्रेयवादाची लढाई चालू आहे. मंत्र्याच्या विरोधात बोललं की गुन्ह्याखाली अटक केली जाते आणि पंतप्रधानांनी साहेब तू सोबत गेले ना कवाडे साहेब सोबत गेले पण कवाडे साहेबांनी मुलांच्या प्रेमापोटी समाजाकडे दुर्लक्ष केलं म्हणून आम्ही कवाडे सरांच्या बाजूला झालो. आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये फक्त आमच्या मुलाला ॲडजस्ट करा पण तुम्हाला आम्ही जे खांबासारखं उभं राहून जे उभं केलं महाराष्ट्रामध्ये त्या सामान्य कार्यकर्त्याचा तुम्ही विचार नाही केला. आणि सध्या आता बघा अजितदादांनी कालपर्यंत BJP शिव्या देत होती आणि जेव्हा PM मोदी पंतप्रधान असताना जेव्हा अजितदादा 70,000 कोटीचा घोटाळा बाहेर काढला त्यावेळेस त्यानंतर अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि धुत्याला तांदळासारखे वॉशिंग मशीनमध्ये क्लीन झाले. मग तो घोटाळा गेला कुठे? अजून आज तुम्ही कवाड्यांना पण सोडलं. हां अहो सोडलं कारण PM मोदींच्या 15 लाख कवाडे गटातही फूट पडली. शिवसेनेत पडली होती, राष्ट्रवादीमध्ये पडली, रमाबाई कॉलनीमध्ये अनेक आंदोलनं झाली आणि या आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात अनेक प्रकारची चर्चा आली. 16 आमदार अपात्र होतील का, एकनाथ शिंदेचं काम कसं आहे, उद्धव ठाकरेंचं काम कसं आहे, महाविकास आघाडीचं काम कसं आहे, या सर्व मुद्द्यावर मी महाराष्ट्रात फिरतोय, मुंबईतही फिरतोय आणि थेट लोकांची मतं जी आहेत ती तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. कधी कोणी बोलतं कोणी नाही बोलतं असे प्रकार होतात. चला यांना विचार. नमस्कार. नमस्कार. काय नाम आहे आपका? प्रशांत. संपूर्ण नाव काय? प्रशांत आप्पा इकडे. प्रशांत कुठे काम करतो? मी गोरेगावला. अच्छा, कसलं काम करतो? इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर. सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आता म्हणजे बरं झालं मी तुझ्याशी बोललो. तुझे जे मित्र आहेत त्यांना रोजगार मिळाला का? बऱ्यापैकी मित्रांना, म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये कॉलेजमध्ये माझे जे क्लासमध्ये होते बऱ्यापैकी लोकांना बऱ्यापैकी मिळालं. मिळालं. नरेंद्र मोदी माहिती आहेत ना? हां माहिती. कसं काम आहे त्यांचं? आहे चांगले. चांगले. आणि एकनाथ शिंदेचं काम कसं आहे? त्यांचंही चांगले. उद्धव ठाकरेंचं चांगलं होतं की एकनाथ शिंदेचं? नाही तसं काय चांगलं, दोघांचंही चांगलं होतं. पण हे 16 आमदार जे अपात्र म्हणून सुनावणी सुरू आहे ते अपात्र होतील का? ते आता जे आपला निर्णय घेतील कोर्टमध्ये जे काय निर्णय होईल ते विधानसभा अध्यक्ष. हां त्यांचा निर्णय जो काय होईल तो बरोबरच असेल. सुनावणी जी म्हणजे राहुल नार्वेकर जो निर्णय देतील तो योग्य असेल. आता ही सुनावणी लोकांना खुली झाली पाहिजे ऑनलाईन. हां सगळ्यांना समजलं पाहिजे लोकांना ते जे काय सुनावणी होईल ही लोकांना समजली पाहिजे. त्याच्यामुळे काय फायदा होईल? म्हणजे लोकांना समजेल की अपात्र कोण आहेत, पात्र कोण आहेत आणि कोणाचं काम कसं आहे काय वगैरे ते लोकांना समजेल. बरोबर. लोकांना समजेल. यावेळेला कोण जिंकेल? उद्धव ठाकरे जिंकतील की भाजप? ते आता म्हणजे काय म्हणजे लोक तुझ्या मित्रांमध्ये चर्चा होते तर काय चर्चा म्हणजे अशी तर डायरेक्ट चर्चा नाही होत की हे जिंकतील ते जिंकतील. जे आता काम करत आहेत ते जिंकतीलच. कुठला नेता तुला कुठला प्रशांत कुठला नेता आवडतो? नेता असं म्हणजे असं काय हे नाही आहे की जे काय काम करतात सगळे योग्य करतात. आपल्याला म्हणजे रिस्पेक्ट सगळ्यांची आहेच. सगळे आपल्या आपल्या जागेला करत आहेत. चला प्रशांतशी बोलू तर मी प्रशांतला विचारलं तर यांच्याशी बोलू. चला तुम्ही माझी वाट बघताय वाटतं? नाही नाही आम्ही चाललंय. काय नाव? अमोल खंडागळे. अमोल काय करतात? आपलं ड्रायव्हिंग स्कूल आहे. ड्रायव्हिंग स्कूल. किती विद्यार्थी आहेत? आता आमच्याकडे 40 विद्यार्थी आहेत एका महिन्यामध्ये. आता कुठल्या पक्षाचं काम? आम्ही वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडी. मला इथं आले नाही वंचित बहुजन आघाडीचे कोणी. आज आता सर्वीकडे कार्यक्रम चालू आहेत, सगळीकडे मंडळांच्या भेटी वगैरे चालू आहेत. जी सुनावणी आहे 16 आमदारांची अपात्र होतील हे आमदार? सध्या बघितलं तर कायदा एक सांगतो आणि कायद्याचं पालन करणारे जसं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की घटना किती चांगली असेल तरी यूज करणारे त्यांच्या हातात जाईल. ते कसे आहेत त्याच्यावरती ते डिपेंड आहे. आता सुप्रीम कोर्टाने जसं मागे सांगितलेलं की हे सर्व चूक आहे तरी सरकार राहीलच ना. सर्व चूक आहे तरी पण सरकार राहिलं तर आता त्याच्यापेक्षा हे 16 जण अपात्र होतील किंवा नाही हे घटना ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात ता कायदा आहे ते डिसाईड करतील. ही सुनावणी जी आहे ती ऑनलाईन झाली पाहिजे, लोकांना खुली झाली पाहिजे. हो हो ती सर्वसामान्यांच्या जनतेसमोर झाली पाहिजे. सर्व जनतेचं जसं तुम्ही आता जनमत घेता तसं त्याच्यामध्ये सुद्धा घेतलं पाहिजे की काय चूक आहे काय बरोबर आहे. आणि म्हणजे सर्वसामान्य जनता इतकी मूर्ख नाही ना की त्यांना काहीच कळत नाही आहे. आता बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांनी एक पत्र लिहिलं होतं हां पक्षाकडून काँग्रेस पक्षाला, त्याचं उत्तरच आलं नाही. काय केलं पाहिजे पक्षात? तर पक्षाने काय केलं पाहिजे तो वरच्या लेवलचा डिसिजन आहे. बाळासाहेब जे काही डिसिजन घेतील तर महाराष्ट्राच्या हिताचा असेल आणि तो खरंच देशाच्या हिताचा असेल असं आम्हाला वाटतं. प्रकाश आंबेडकर मुख्यमंत्री झाले तर काय इतरांमध्ये काय फरक असेल आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या कामात काय फरक असेल? जर प्रकाश आंबेडकर जर मुख्यमंत्री झाले तर या वंचितांचा जो काही आवाज दबलेला आहे तो नक्कीच बाहेर येईल आणि प्रत्येक वंचिताला जे बोलतो ना सोन्याचे दिवस येतील हे नक्कीच या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येईल.
तर खूप खूप धन्यवाद. रमाबाई कॉलनीमधून अपात्र आमदारांच्या सुनावणीबाबत, राजकारणाबाबत, सरकारच्या कामाबाबत, एकनाथ शिंदे यांच्या कामाबाबत, उद्धव ठाकरे यांच्या कामाबाबत या सर्व प्रश्नांवर मी वेध घेण्याचा प्रयत्न केला. मी उद्या तुम्हाला पुन्हा भेटणार आहे मुंबईतल्या अशाच एका भागात किंवा महाराष्ट्रातल्या अशाच एका भागात. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश विलास आठवले, न्यूज सेट महाराष्ट्र.